पैसे तुला काल परवा सांगितलं जमा कर कधी दी चालू आजच्या जमा झालं तर चांगलं आहे. तूच जमा कर. भांडणं पण ते रोहित कोणच करतो. ठीक आहे आपण अंकलची शेल्टर बियम त्याच्यात आवाज गेला. कोणता आवाज गेला? अंकल आपण कोणता आवाज गेला? तीनदा आवाज गेला. चारचा आवाज गेला. अंकलचे नाव काय शिकले? नाव वाटून घेतलं. माझ्याजवळ येऊन आलं. ड्रॉइंग में चांगलं वाटलं मला. आता चांगलं करत होती काय असं कर ना. थोडा मसाज कर.
बाहेर मोठे लावत आहे. माझी आधी माहिती असेल तर मग भैया काम चालू ना, मी काम करत नाही. अर्ध्या घंट्यात मी कोणी काम करणार हा खरं मग अर्ध्या घंट्या 15 मिनिटांमध्ये ती एकूण आता नाही इकून बैस ना, तू इकून कावर लोक बैस दुखतो मी देत नाही का तो टायमावर नाही करत. पंधरा 20 मिनिटांनी नाही